मी यशवंत चंद्रकांत पाटील, मुक्काम पोस्ट करमाड तालुका. मी यशोदा सीटचा क्रॉस 9 हा मक्याचं एक पाकिट लावलेलं आहे. तसं मी माझ्या पूर्ण 5 एकरामध्ये 10 पाकिट लावले, त्यापैकी फक्त एकच पाकिट मी यशोदाचं लावलेलं आहे. त्यामध्ये मला असा अनुभव आला की यशोदाचा जो तुम्ही बघताय हा भुट्टा, याला एकूण लाईनीचे पहिला 17 लाईनी आणि एकूण एका लाईनला जवळपास 40 दाणे आहेत. म्हणजे इतर व्हरायटी मी ते पण दाणे पाहिले मी, त्यापेक्षा नक्कीच 1.5 पटीनं हे मला शिवाय वाटलं. म्हणजे एकूण 3 व्हरायट्या, 3पैकी हे व्हरायटी मला खूप छान वाटली. आणि उत्पन्न मला तरी वाटतं वजनाला पण येईल ते, कारण की आत्ताच असं वजन दिसतं आहे आणि अजून ओला असल्यामुळे अजून थोडं वाढल्यानंतर त्याचा कलर पण चांगला होईल आणि पैसा तर शेवटी क्वालिटी पाहूनच भेटतो. त्यामुळे भाव मिळेल असं वाटतं मला, पण लावला पाहिजे. पण पुढच्या वेळेस मी नक्की वाढवेल सर. मला पण आता खरीपमध्ये पण लावायचे आहेत मग 5-7 एकर, तेव्हा मी विचार करेल 100%. 100%. हां, धन्यवाद.